सगळी मेरी हॅपी बर्थडे बालून बी आहे मग सारखे पोटा बुके नेले मग तुम्ही आता काय हावपा ना मागी बर्थडे हावपाचे पाका पाक पाका पाक लक्ष्मण यो आयलो की नाही बाबा बाबा डॅडी होईन डॅडी या बितोरा हा आणि मामी होईन गेल्या कुन्ना हा कुछ ना किती कोता रांदिता चल्या भितोऱ्या कैसा बाबा असं बोलो तुम कैसा हो I'm good सर गुड तू जो महिला किती ना किती म्हणता तू पोट मोठे पोट आणि असं नाही डायटिंग करता मोठा डायटिंग करून म्हणलं मोठं जावा Eko bilang, baik Allah be, baik hota, baik hota. Hoi, amar. Kita pera. Ek sangu ko, tu ini jane ke sudah lewati. Jane ke nete. Oleh supa, tod push pada ti. Eh, nanti tu 599. Oi. Kato nanti tu ada jadi. Pakan kerpa तुम्हें जलना तो क्या ना? Birthday le, kau tu cek कर ले. Begini, aku bete. Biasa ambil jalan jual sana. Wah, kamu buat nomor dia main, paksa jualan kaila. सोड ना का Ikut tu. कितको ना रे तुम दाखव बघाय कितको ना रे तुम दाखवचे Ikut apa? होय Ani tu, ani tu main aja ani yo. Apa? Keluar. आम्ही वेताम Tunggu saya. अरे बाबा तुमच्या बाबा तोंडाला म्हणणार आहो ही आहे ना Diet. पहिले म्हणजे डाएट हा डाएटाचे ना तुम्ही आले दाडेता मला टाक ना ओसो काम बियाता Bila. आम्ही काम Ani marah mesti gitu. Hah? Saya kaya lo. Tunggu masa ini. Biar. Saya kaya lo. आम्ही चालल्या तुम कित को देगा बसले बर्थडे आईले कोणा गेले तिकी चढ्या गे नो कोणा चढ्या अरे तू खबर की चढ्या गे बर्थडे मध्ये तू वासना कोण माकडा आम जेवण ना रे जान बे काय नाही मी वास रुक सांगता सोय नका जीप कोणा दाखवतो जीप कोणा दाखवतो दाखवतो ना किती झाले दाखवतो का कित्या पकड बितलो हो आऊ कोणा येतो आऊ पी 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 पाच बितलो केदा बितलो पी पित मारे आऊ पिता वास पिता वास मध्ये बिले काय नाही का मध्ये ए पाय सर ए बायचं बाटली बिटली मग फोडलो लावगो मग ओळगो होईत गो तू वोयत मुगे मांगे अरे सोड वोयत रे अगो परत केन्ना येपना बस. तू तुगे कुण्यादा फुड्यान राव या बेबद्या फुड्यान राव तू हाव लावना ते बेबदे बोले सांगा होईत असा ते काय वर तू एच माग सांग नाका आणि तू माग ओरो बी जाल्यार तुझ ढोंगे म्हणून उडयतो चोय तू वास का तुझे तर जायला वास वोयत अगो वैत जाल्या वास ना जाल्या येलो तेंगे वसंत राव हे ते पहिले बनू माल किर्यात भुरगे Tole, awi, malah nih mule. Ata malah je Saul cuma naw tolong.